पेठ शहापूरहून जाते. तिचा टायमिंग 9:15चा आहे लोणावळा बस स्टॉपवरून. तर आज आम्ही फक्त 2 जण झालेलो. तर आपला नवीन मित्र अनिरुद्ध हा पण ट्रेकमध्ये खूप इंटरेस्टेड असतो म्हणून आपण 2 जायचं ठरवलं यावेळेस. म्हटलं कोण येईल तर येईल, नाही येईल तर नाही. आपल्याला जायचं म्हणजे जायचं. तर आम्ही आता सध्याला पेठ शहापूरच्या बेस पॉईंटला आहोत. पार्किंगमध्ये आल्यानंतर 2 रस्ते आहेत आपल्याला. एक गावातून जातो आणि पार्किंगपासून पुढे एक कच्ची वाट गेलेली आहे टॉवरच्या साईडने. तिथून एक कच्च्या वाटेने पुढे जाऊन पायऱ्या लागतात. मग आता आम्ही कोरीगाडचं स्टार्ट करतो आहे. तुम्ही हे बघू शकता. पूर्ण स्वयं म्हणून टाकले मी. पार्किंगपासून काही वेळ पुढं चालत आल्यानंतर अशी ठळक वाट आपल्याला दिसते. त्यामुळं किल्ल्याच्या पायथ्यापाशी पोचायला सोपं जातं. गावातले लोक म्हणतात 200 रुपये देऊन गाईड करू शकतो आपण, पण या किल्ल्याला गाईडची काय आवश्यकता तर वाटत नाही. त्यामुळं आपण एका दिवसात हा किल्ला कमी खर्चामध्ये करू शकतो. जागोजागी हे दुकानं पण आहेत आपल्याला. मक्का पाणी, लिंबू पाणी. लाल कलरचे ॲरो मार्किंग पण बघायला भेटते. त्यामुळे आपण रस्ता भटकण्याची शक्यता कमी होते. जंगल भाग असल्यामुळं वातावरण थंड आहे. ॲरो मार्किंग आहे आपल्याला. एकदम सोपा आहे श्रेणीमध्ये.